भाजपचे नवनिर्वाचित अध्यक्ष दामोदर नाईक आणि मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांच्यांनी दिल्ली वचून वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली। गृहमंत्री अमित शाह, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, निर्मला सीतारामन अशा बऱ्याचशा वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन दिल्लीसून ते परतलेले आसा। आणि आता दिल्लीसून येयल्या उपरांत भाजप प्रदेशाध्यक्ष दामोदर नाईक यांच्यांनी गोमंतक टीव्ही कडे उलयतना एक महत्वाची गजाल सांगली, ते म्हटल्यार आता गोंयांतल्या आमदार आणि मंत्र्यांचे रिपोर्ट कार्ड केले वतले। आमदार आणि मंत्र्यांनी कितें कामां केल्या, लोकांकडे त्यांचो कसो संपर्क आसा, लोकांकडे त्यांची कशी जवळीक आसा, तशेंच महामंडळाच्या अध्यक्षांनी ह्या 2 वर्सांत कशी कामां केल्या, ह्या सगळ्यांचो रिपोर्ट कार्ड आता केलो वयतलो। आणि भाजप प्रदेशाध्यक्ष दामोदर नाईक यांच्यांनी आता ह्या कामाक सुरवात केल्ली आसा। तेन्ना सगळ्या मंत्री आणि आमदारांचे रिपोर्ट कार्ड, त्यांनी केलेली विकास कामां, त्यांनी केलेली मतदार किंवा त्यांनी त्यांच्या मतदारसंघात केलेली वेगवेगळी कामां यांचो रिपोर्ट कार्ड बेगीनूच तयार जातलो आणि तो तुमच्या मुखार येतलो। आता हे काम केन्ना पर्यंत कंप्लीट जाता आणि तो रिपोर्ट कार्ड जो आसा तो केन्ना मुखार येता हे पळोवपाची गजाल आसा। ह्याच रिपोर्ट कार्डा वयल्यान 2027च्यो टिकेटी ज्यो आसा, इलेक्शन टिकेट्स ह्यो ठरयल्यो वयतल्यो। भाजप भारतीय जनता पक्ष हो सदीच संघटनेचेर आधारीत आसा आणि ते सदीच रिपोर्ट कार्ड तयार करता प्रत्येक आमदार आणि मंत्र्यांचे। त्याच प्रमाणे ह्या फावटी सुद्धा प्रत्येक आमदार आणि मंत्र्यांचे रिपोर्ट कार्ड तयार केले वतले असो इशारो जो आसा तो भाजप प्रदेशाध्यक्ष दामोदर नाईक यांच्यांनी गोमंतक टीव्ही कडे उलयतना दिला। आत्तापर्यंतची सध्या ही अपडेट आसा। ह्याच्या फुडली अपडेट आम्ही तुमच्या मुखार घेऊन येत रावतले। पळयत रावात गोमंतक टीव्ही।